कोणीतरी योगी तपस्वी ऋषी मुनी राहून गेलेले. खूप स्ट्रॉंग प्रेझेन्स इथं. तुम्ही जर ध्यान लावून बसले तर खूप खोल ध्यानात चालल्या जाशाल. सकारात्मक ऊर्जा असली तर रुद्राक्ष घड्याळीच्या दिशेने फिरण आणि नकारात्मक ऊर्जा असली तर घड्याळीच्या विरुद्ध दिशेने फिरण. पण आश्चर्याची गोष्ट तेव्हा होती जेव्हा रुद्राक्ष काही अशी हालचाल दाखवतो. नमस्कार, राम राम, जय शिवराय मित्रांनो. तर आजच्या व्लॉगमध्ये मी तुम्हाला म्हैसमाळला घेऊन जाणार आहे आणि म्हैसमाळचा आणि माझा नाता तर खूप जुना आहे. त्या व्यतिरिक्त मी तुम्हाला आज काही विशेष गोष्टी दाखवणार आहे, ज्याला आपण कुलदेवता, ग्रामदेवता हे सगळं म्हणतो. त्या व्यतिरिक्त मी पूर्वी वाईल्ड लाईफ फोटोग्राफी करायचो तेव्हा खूप म्हैसमाळमध्ये भटकंती केलेली. आणि या व्यतिरिक्त नंतर जेव्हा माझा आध्यात्मिक प्रवास सुरू झाला तेव्हा बरंच काही सापडलं म्हैसमाळमध्ये. काळा घोडा, सकाळी सकाळी गावातले लोक कसे फोन करतात काय तुम्हाला दाखवण्यात काही मजा नाही, त्यामुळं इथले बरेच सीन मी स्किप करून टाकतो. आणि आज आपल्यासोबत आकाश येणार राईडवरती. आकाश फक्त इंस्टाग्रामवर चालवत, त्याला बाकी काही नाद नाही. सकाळचं MIDCतलं वातावरण, सकाळी सगळे लोक कंपनीत जाणार, सगळे ज्याच्या त्याच्या गडबडीत असतात. लोकांनी थोडं लवकर निघायला पाहिजे, पण लोक एकदम वेळेवर निघतात, गडबड करतात, एकमेकांना ठोकतात, ऍक्सिडेंट होतात, हे रोजच आहे. या व्यतिरिक्त काय सांगणार अजून MIDC बद्दल. मी काय अजून हेल्मेटला माईक लावलेला नाहीये, त्यामुळं व्हॉइस ओव्हरच करतोय. आणि गाडी चालवत असताना मला बी काही विशेष बोलायला आवडत नाही. मस्त सायलेंटपणे आपली राईड एन्जॉय करायला पाहिजे. तुम्हाला याविषयी काय वाटतं नक्कीच कमेंट करून सांगा. खूप सुंदर असा व्ह्यू आहे सकाळी सकाळी. जी गोगाबाबा टेकडीपासून पर्वतरांग सुरू होते, तिथून तर दौलताबादच्या देवगिरी किल्ल्यापर्यंत खूप सुंदर व्ह्यू आहे. मन प्रसन्न होऊन जातं सकाळी सकाळी असा व्ह्यू बघून. पण आपली काय दुकानात ड्युटी असते 12-1 वाजेपर्यंत, त्यामुळे आपण तर काही सकाळी लवकर उठून कधी पण राईड नाही करू शकत. थोडंफार मॅनेज करावं लागतं कामासोबत. विचार करायला लावणारी गोष्ट आहे की काळी इथून देवगिरी किल्ला सुरू व्हायचा आणि दौलताबादच्या घाटापर्यंत किल्ल्याची हद्द होती. तर किती भव्य दिव्य किल्ला, आणि त्यामध्ये बसलेलं गाव असेल दौलताबाद. तर हे आता आलो आपण मेन दौलताबाद गावामध्ये. तुम्ही जर MS-20 मध्ये राहत असाल तर शनिवार आणि हा कॉर्नर याचं काय नातं आहे प्रत्येकालाच माहिती आहे. कारण शनिवार म्हणजे भद्रा मारुती, प्रत्येक जण भद्रा मारुतीला जाणार. आणि हिवाळण म्हणजे ज्यांना रायडिंगचं नाद आहे त्यांसाठी तर काय विषयच गंभीर आहे. तीस ही रखने की रहती है उसमें, वो ज्यादा कूदती अगर ज्यादा हवा भर गई. रस्ता लय भारी म्हैसमाळला, अजून म्हैसमाळ.
म्हैसमाळ हे मेन सिटीपासून सुमारे 30 ते 40 किलोमीटर लांब आहे. आणि त्या व्यतिरिक्त म्हैसमाळ कधी पण हिवाळ्यात आणि पावसाळ्यातच भारी असतं. याला थंड हवेचं ठिकाण म्हणतात. कारण ज्याने पण याचं नाव थंड हवेचं ठिकाण ठेवलं असेल, त्याने नक्कीच पावसाळ्यात किंवा हिवाळ्यातच भेट दिली असेल. कारण उन्हाळ्यामध्ये इथं फक्त गरमी असते. सगळं वाळलेलं असतं. तुम्हाला जर शांत ठिकाणी जाऊन बसायचा छंद असेल, तर तुम्ही नक्कीच उन्हाळ्यात पण ही जागा एन्जॉय करणार. मलिक अंबरची कबर होती, जी आत्ता गेली. आणि मलिक अंबर तो ज्याने औरंगाबाद शहराची स्थापना केली, त्या काळी औरंगाबाद शहराचं नाव खडकी होतं. तिथं पाण्याची जी सोय आहे, ज्याला आता पाणचक्की म्हणतात, हे सर्व मलिक अंबरने केलेल्या गोष्टी आहे, असं इतिहासात नोंद आहे. डिसेंबर-जानेवारी नंतर म्हैसमाळ सर्वात सुंदर दिसतं. जेव्हा असा वाळलेल्या झाडांचा पाला पडलेला असतो रोडवरती. खूप सुंदर वाटतं हे सगळं बघायला. एकेकाळी म्हैसमाळ म्हणजे माझ्यासाठी एक अलगच जग होतं. पुरा दिवस सकाळपासून संध्याकाळ कसं जाणार माझं मलाच माहीत नाही. पण एकदम परम आनंदात डुबलेलो असायचो मी. एकदम निसर्गाचाच भाग होऊन जायचो आणि खरंच खूप छान दिवस होते ते. आता पण दिवस छानच आहे, काही शंकाच नाही त्यामध्ये. पण अशा आठवणी बनवा ज्या उद्या चालून तुम्हाला खरंच आठवून छान वाटेल. आज असं जगा की उद्या तुम्ही यावरती रडायला नको. आता या व्यतिरिक्त मी तुम्हाला काही प्रत्येक एक्झॅक्ट लोकेशन नाही सांगणार या गोष्टी कुठं आहे. कारण हे आपल्या काहीच कामाचं नाही. हे आता मी भटकंती करताना सापडलेल्या गोष्टी आहे. पण हे खेड्यापाड्यातल्या लोकांनाच त्यांच्यासाठीच महत्वाचं आहे विशेष म्हणलं तर. कारण त्यामध्ये एक गुणधर्म पण असतो. जे पण ग्रामदेवता किंवा कुलदेवता असतात ना, त्यामध्ये एक क्षमता असते की ते त्यांच्याच जेनेटिक असणाऱ्या लोकांना ओळखतात. ह्यामध्ये म्हणजे तुम्हाला काही अडचण नाहीये, पण तुम्हाला विशेष फायदा पण नाहीये. हे सद्गुरूंनी त्यांच्या काही सत्संगमध्ये सांगितलेलं आहे. तर फायनली आपण पोचलेलो आहे. जिथं एक मंदिर आहे छोटंसं. पण हे मंदिर दिसतं तेवढं छोटं, पण त्यामध्ये खूप काय म्हणता येईल आपण खूप एक अलग प्रकारची ऊर्जा आहे. तर म्हैसमाळच्या जंगलात सुंदर अशा लोकेशनवर आहे आपण. आकाश आहे आपल्यासोबत. आपले डॉमिनिका. आणि हे मंदिर मी काही वर्षापूर्वी असं शोधलं होतं. तर काही विशेष मोठं मंदिर नाही आहे. पण जर तुम्ही ध्यान मेडिटेशन काही करत असाल ना, तर तुम्हाला कळेल की हे मंदिरात जर बसलात तुम्ही तर एक अलगच अनुभव येईल. कधी कोणी सांगणारं भेटलं नाही इथं, पण मग एक गोष्ट नक्कीच आहे का इथं कोणीतरी योगी तपस्वी ऋषी मुनी राहून गेलेले. खूप स्ट्रॉंग प्रेझेन्स इथं. तुम्ही जर ध्यान लावून बसले तर खूप खोल ध्यानात चालल्या जाशाल. त्यानंतर एक विषय सांगावा म्हणतो की कधी पण ओम असा का लिहिला जातो. असा जर संस्कृतमध्ये सुद्धा तुम्हाला फक्त ओम लिहायचं असेल तर तुम्ही ओ आणि म असं काढू शकतात. पण असंच का लिहिलं जातं, तर त्याला आहे ना उच्चार करताना तो एक स्वर आहे, एक ध्वनी तो तो एक शब्द नाही आहे. तर त्यामुळं त्याला कधी बी बघा, हा अ आहे किंवा आ मधला अर्धा अ आहे, हा उ आहे आणि हा अम आहे. तर त्याला बोलताना कधी बी तुम्हाला फक्त तोंड उघडून आ म्हणायचंय आणि तुम्ही जसं तोंड बंद कराल तसं ऑटोमॅटिक उ आणि म येईल. ह्या पद्धतीचा तो ध्वनी आहे. तर या विषयावरून बऱ्याचदा वाद चालतात. अजून मी आचार्य प्रशांत सद्गुरूला ट्रोल करत होते का ते चुकीचं म्हणतात, मी बराबर म्हणतो. बघा कसं आहे, हे सगळे आपल्या संस्कृतीला प्रमोट करताय, त्याचा प्रचार करताय. पण कुठंतरी आपणच कमी पडतोय. कारण मागच्या काही वर्षांमध्ये आपले खूप सारे
ऋषी मुनी योगी लोकांना संपवण्यात आलं. आपल्या युनिव्हर्सिटी नालंदा तक्षशिला अशा युनिव्हर्सिटी संपवण्यात आल्या. खूप साऱ्या गोष्टी घडल्या. पण आपलं कर्तव्य आहे एकमेकांच्या पाये खेचत बसण्यापेक्षा आपल्या संस्कृतीचं जपन करणं, येणाऱ्या पिढीपर्यंत द्यावं. आणि तेवढंच नाही तर प्रॅक्टिकल हिंदू व्हा तुम्ही. आजकाल कट्टर हिंदूची परिभाषा काय आहे? जो मुसलमानांना शिवाय देईल तो कट्टर हिंदू, नाही का? तुम्ही मंदिरात जाऊ नका, तुम्ही योग साधना, तुम्हाला गुरु नाही, काही नाही. ह्या गोष्टीला काही अर्थ नाहीये. सांगत राहील मी जोपर्यंत होईल तोपर्यंत. करायचं नाही करायचं हे शेवटी तुमच्या हातात आहे. आता मंदिराचे प्रकार म्हणलं का लोकांना फक्त नागरा, हेमाडपंथी, विसारा अशा प्रकारचे फक्त आर्किटेक्चर आठवतात. बघा, आर्किटेक्चरल इम्पॉर्टन्स फक्त हा एक शिल्पकलेचा भाग झाला. त्यामध्ये तांत्रिक गुणधर्म पण असतात. पण महत्वाचं हे जाणून घेणं आहे की ते मंदिर बांधण्याचा उद्देश काय आहे, तिथं कोणत्या प्रकारची ऊर्जा आहे आणि तुमच्या जीवनामध्ये या प्रकारची ऊर्जाचं खरंच गरज महत्व आहे का, तरच तुम्ही तिथं जायला पाहिजे. तर याविषयी मी नक्कीच व्हिडिओ बनवणार आणि त्यासाठी बरेच मंदिरं बघावं लागणार, शूट करावं लागणार. पण हे काम मी तुमच्यासाठी नक्कीच करणार आहे. कारण आपल्या लोकांना हे कळणं गरजेचं आहे की मंदिर कशासाठी आणि तिथं आपण नक्कीच जायला पाहिजे का नाही जायला पाहिजे. आणि समजा जर आपण या मंदिरात गेलो तर आपण नक्की त्या मंदिरामध्ये करायला काय पाहिजे हे पण तुम्हाला कळायला पाहिजे. की तिथे जाऊन फक्त बसायचंय, तिथे जाऊन काही आरती म्हणायची, काही पूजा म्हणायचंय का खरंच अभिषेक करायची गरज, हे कळणं महत्वाचं आहे. तर आता ज्याला आपण कुळदेवता, म्हसोबा अशा प्रकारचे दगड असतात शेंदूर लावलेले, आपण ते बघणार आणि तुम्हाला मी हे दाखवणार की त्याचं काय महत्व असतं आणि ते कशा प्रकारे जिवंत असतात. आता यासाठी तुम्हाला पहिले रुद्राक्षचा व्हिडिओ बघावा लागेल, जो मी आधी अपलोड केला होता. जर बघितला नसेल तो आधी बघून घ्या. कारण जर त्यामध्ये मी दाखवलेलं आहे की रुद्राक्ष कशा प्रकारे सकारात्मक गोष्ट असली तर तो घड्याळीच्या दिशेने फिरतो आणि नकारात्मक गोष्ट असली तर तो घड्याळीच्या विरुद्ध दिशेने फिरतो. पण जेव्हा एखादी विशिष्ट गुणधर्म असणारी गोष्ट येते, म्हणजे जिचा स्वतःचा प्राण आहे एक अलग प्रकारचा, तर रुद्राक्ष अलग प्रकारे रिस्पॉन्ड करतो. आणि हे मी एका सद्गुरूच्या अमेरिकाच्या आध्यात्मिक प्रवासाच्या व्हिडिओवरती बघितलं होतं. तर या घनदाट जंगलाच्या मधोमध हा एक दगड आहे. आणि विशेष म्हणलं तर आता साधना झाल्या शरीर खूप संवेदनशील असतं. तर ह्या वेळेला जेव्हा इथं आलो मी तर अलग ऊर्जा वाटली, जसं एखाद्या मंदिरात प्रवेश केल्यानंतर वाटतं त्याच प्रकारे इथं पण आल्यानंतर तुम्हाला काहीतरी असा अनुभव होईल की इथं काहीतरी ऊर्जा आहे. आता जर ही सकारात्मक ऊर्जा असली तर रुद्राक्ष घड्याळीच्या दिशेने फिरण आणि नकारात्मक ऊर्जा असली तर घड्याळीच्या विरुद्ध दिशेने फिरण. पण आश्चर्याची गोष्ट तेव्हा होती जेव्हा रुद्राक्ष काही अशी हालचाल दाखवतो. आणि आता काही लोकांना वाटत असेल की मी हलवतोय, तर तुम्ही असे प्रयोग घरी करून बघू शकता. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं. तुम्ही ताजी पोळी घ्या, 2 दिवस शिळी पोळी घ्या, तुम्ही प्लेन पेपर घ्या, त्याला चुरगाळा, त्यावरती वापस रुद्राक्ष पकडा, तुम्हाला नक्कीच फरक कळेल. आणि यामुळे मी सांगतो की प्रत्येकाने गुरु करायला पाहिजे. आता फ्रॉड गुरु पण खूप आहे मार्केटमध्ये, त्यात काही शंका नाही. पण एक गोष्ट अजून सांगतो की ह्या गोष्टी तुम्हाला ग्रंथात प्रत्येक गोष्ट नाही सापडणार. सद्गुरू जेव्हा त्यांच्या अमेरिकाच्या आध्यात्मिक टूरवरती होते तेव्हा त्यांनी असे काही प्रयोग केले होते आणि मी ते करून बघितले, तर ह्या गोष्टी समोर आल्या. आता जर या बाजूचे आजूबाजूचे दगड आहे, ह्या दगडाच्या भोवती तिथं कुठेही रुद्राक्ष पकडला तो घड्याळीच्या दिशेने फिरतो. पण तिथं असं का होतं? कारण ती जी पण तिथं ऊर्जा आहे, जी पण तिथं देवता आहे, ती देवता माझ्या तिथं प्रेझेन्सवरती, माझ्या तिथं उपस्थितीत ती प्रतिक्रिया देते. त्यामुळे रुद्राक्ष एका रेषेमध्ये हलतो. आणि हे जिथं पण एखादी जिवंत दैवत असेल तिथं तो तशाच प्रकारे रिस्पॉन्ड देणार. म्हणजे देवता, ऊर्जा नाही. म्हणजे ते एक विशेष प्रकारच्या व्यक्तीप्रमाणे. हे बघा, आता इथं रुद्राक्ष जो आहे तो घड्याळीच्या दिशेने फिरतोय, कारण त्याच्या अवतीभोवती सकारात्मक ऊर्जा आहे. पण तुम्ही जेव्हा त्या मेन जिथे ती देवता आहे तिथं पकडल्यावर तो अलग दाखवतो. तर या व्हिडिओसाठी एवढंच. आणि बघा, सांगा व्हिडिओ कसा वाटला, काय काय नाही. पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एकदम डिटेल सांगणार की मंदिरं कोणत्या प्रकारचे असतात, एका तांत्रिक किंवा त्याच्या ऊर्जाच्या दृष्टिकोनाने. तंत्र म्हणजे कधी पण असा नका समजा जो एक काळा बाबू आहे, जो हातात खोपडी घेऊन काळे कपडे घालून बसलेल्या, अंगाला भस्म माती चिखल लावून. तंत्र म्हणजे एक प्रकारची टेक्नॉलॉजी. टेक्नॉलॉजी म्हणजे ती
देवता बनवण्यासाठी, मंदिर बनवण्यासाठी, ऊर्जेचे स्रोत बनवण्यासाठी आणि याचाच दुष्परिणाम किंवा गैरवापर म्हणजे त्याला आपण काळा जादू म्हणतो. तर या सगळ्या गोष्टी आपण पुढे येणाऱ्या काळात बघू. बाकी आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करा. नमस्कार, राम राम, जय शिवराय.